नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। मी सौ किरण इंदापार आजच्या व्हिडिओमध्ये कोफ्ता करी कशी करायची याची रेसिपी सांगत आहे। कोफ्ता करी आपण पोळी सोबत, पराठ्या सोबत, फुलक्या सोबत खाऊ शकतो। दुधी भोपळ्याचा खीस 4 वाटी, चण्याचे बेसन 1 वाटी, चिरलेले कांदे 1 वाटी, चिरलेले टमाटर 1 वाटी, हिरवी मिरची 8-10, तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर, हाकस पाव वाटी, तीळ पाव वाटी, शेंगदाणे पाव वाटी, चिरलेले खोबरे पाव वाटी, लसूण 10-12 पाकळ्या, जिरे 1 चमचा, आलं अर्धा इंच, कच्चा मसाला, धने जिरे पूड 1 चमचा, गरम मसाला 1.5 चमचा, मोहरी पाव चमचा। आता आपण कोफ्ता करीची कृती बघू। लसूण, जिरं, आलं, मिरची यांची मिक्सर मध्ये पेस्ट केली। प्रथम कढई गरम झाल्यावर चिरलेले खोबऱ्याचे तुकडे मंद आचेवर लालसर तांबूस भाजून प्लेट मध्ये काढले। त्यानंतर तीळ मंद आचेवर खमंग लालसर तांबूस भाजले। तडतडायला लागले की लगेच काढून घ्यावे। शेंगदाणे खमंग भाजून घ्यावे। काढल्यानंतर खाकस खमंग भाजून घेतली। दाणा बारीक असल्यामुळे लवकर भाजला जातो। खाकस, तीळ, शेंगदाणे, खोबरे मिक्सर मध्ये वेगवेगळे बारीक करून घेतले। दुधीचा किस 2 हातांनी प्रेस करून पिळून घेतला। छान कोरडा होईल अशा प्रकारे पिळावा। त्यात पाणी ठेवू नये। पिळलेले म्हणजेच उरलेले पाणी करी मध्ये टाकू शकतो। बिया असल्यास काढून घ्याव्यात। तिखट 1.5 चमचा, मीठ 1 चमचा, हळद पाव चमचा, बेसन गरजेनुसार थोडे थोडे घालावे। एकदम घालू नये व मिक्स करावे। हवे असेल तर पूर्ण बेसन घालावे। आवडत असल्यास 4-5 मिऱ्याची पूड घालावी व छान प्रकारे मिक्स करावे। कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू। मिक्स केलेल्या किसाचे छोटे छोटे बॉल तयार करून तेलामध्ये सोडू। मंद आचेवर खरपूस तांबूस तळून प्लेट मध्ये काढावे। अशा प्रकारे पूर्ण तळून घ्यावे। कढईमध्ये तेल फोडणीपुरते असायला हवे। त्यात मोहरी घालू। तडतडेपर्यंत बाजूच्या गॅसवर गरम करायला पाणी ठेवू। कांदे घालून खमंग होऊ द्यावे। खमंग झाल्यावर मिरची, आलं, जिरे यांची पेस्ट घालून खमंग होऊ द्यावे। खमंग झाल्यावर टमाटर घालून परतविणे व वाफ येण्याकरता झाकण ठेवू। 2 मिनिटांनी झाकण काढल्यावर परतवून घ्यावे। नंतर तिखट 1.5 चमचा, मीठ 1 चमचा, हळद पाव चमचा घालून मिक्स केल्यावर झाकण ठेवू। 2 मिनिटांनी झाकण काढून परत घेऊ। नंतर गरम पाणी टाकून उकळी येऊ द्यावे। परत पाणी गरम करण्यास ठेवावे। नंतर उकळत्या कढईमध्ये तिळाचा कूट, बारीक केलेली खाकस, शेंगदाण्याचा कूट, खोबरे बारीक केलेले टाकून मिक्स करावे व ढवळून घ्यावे। 2 मिनिटे झाकण ठेवावे। झाकण काढल्यावर उकळी येऊ द्यावी। थोडे घट्ट वाटत असल्यास उकळते पाणी घालावे। उकळल्यानंतर कच्चा मसाला, गरम मसाला, कोथिंबीर घालून ढवळून घ्यावे। थोडी करी वेगळ्या पातेल्यात काढून उकळत्या कढईमध्ये कोफ्ते टाकून एक उकळी द्यावी। संपूर्ण कढईमध्ये कोफ्ते टाकू नये। गरज असेल तेव्हा थोडे थोडे कोफ्ते टाकून कढई उकळवून घ्यावी। ही आपली कोफ्ता कढी तयार झाली। यावर थोडी कोथिंबीर व कांदे घालून सर्व करावे। जर आपल्याला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक व शेअर करा। आपल्याला काही सुचवायचे असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा। तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा।